हॅलो माय डिअर स्टुडंट्स, आज आपण पेज नंबर 119, 113 आणि 131 वरचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते पाहतोय. आणि हे जे प्रॉब्लेम्स आहे हे तुम्हाला 2 किंवा 1 मार्कासाठी बोर्डाच्या एक्झाम मध्ये असते. अगदी सिंपल आहे. तुम्हाला इक्वेशन्स दिलेले आहेत आणि या इक्वेशन्स वरून आपल्याला 2 सेपरेट इक्वेशन्स तयार करायचे आहेत जे लाईनचे असतील. आणि तुम्हाला माहिती आहे की स्ट्रेट लाईनचे इक्वेशन म्हणजेच लिनियर इक्वेशन असतो. कोणतं इक्वेशन? लिनियर इक्वेशन. लक्ष द्या, अगदी सिंपल प्रॉब्लेम्स आहेत. 3y² प्लस 7xy इज इक्वल्स टू 0. तुम्ही 9th स्टँडर्ड मध्ये फॅक्टोरायझेशन मेथड हा चॅप्टर शिकलेले असाल तर त्यावेळेस दिलेल्या इक्वेशनचे फॅक्टर्स कसे पाडायचे, एक्सप्रेशनचे कसे फॅक्टर्स पाडायचे हे तुम्ही शिकलेले आहात. तर आता या दोघांमधून कॉमन काय निघतो आहे? तर या दोघांमध्ये तुम्हाला y दिसतो. 3 आणि 7 मध्ये कुठे कॉमन नाही, म्हणजे y कॉमन झालेला आहे. तर y आणि इथे झालेला आहे 3y + 7x इज इक्वल्स टू 0. आता y into 3y plus 7x is equals to 0 म्हणजे either the value of y is equals to 0 or 7x plus 3y is equals to 0. बरोबर आहे. एक तर 7x plus 3y ची व्हॅल्यू 0 झाली किंवा y is equals to 0 झालेला आहे. मग y is equals to 0 it is the equation of x axis आणि 7x plus 3y is the equation of a line which passing through the origin. म्हणजे याचा अर्थ are the required separate equations of the lines are the required separate equations of the line are you understand? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आता यामध्ये काय झालेलं आहे? 5x² - 9y² इज इक्वल्स टू 0. तुम्हाला a² - b² चा फॉर्म्युला माहिती आहे. म्हणजेच या 5 ला मी √5 * x चा होल स्क्वेअर लिहू शकतो. -9 ला लिहितो आहे 3y आणि होल स्क्वेअर. चालेल. म्हणजे हा झाला a² - b² म्हणजे एका ब्रॅकेट मध्ये दोघांची झाली ऍडिशन आणि दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये दोघांची झालेली आहे सबट्रॅक्शन. बरोबर आहे. आणि इज इक्वल्स टू 0 म्हणजेच √5x + 3y इज इक्वल्स टू 0 or √5x - 3y इज इक्वल्स टू 0 are the required separate equations of lines. बरोबर आहे. नेक्स्ट, आता यामध्ये या दोघांमध्ये काय कॉमन निघत असेल? बघा, या इक्वेशन मध्ये जर पाहिलं तर ओरली सांगतो आहे या दोघांमधून x कॉमन जर निघाला तर x - 4y इज इक्वल्स टू 0. x into x - 4y इज इक्वल्स टू 0 म्हणजे either x इज इक्वल्स टू 0 or x - 4y इज इक्वल्स टू 0. बरोबर आहे. आणि मग ते झालेले आहे सेपरेट इक्वेशन. म्हणजे हा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. त्याच्यानंतर हा प्रॉब्लेम सुद्धा काय झालेला आहे पहा, x² - 4y². तर हा जो 4y² आहे त्याला आपण 2y चा होल स्क्वेअर लिहू शकतो. म्हणजे एका ब्रॅकेट मध्ये x + 2y आणि दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये x - 2y आणि या दोघांचं मल्टिप्लिकेशन इज इक्वल्स टू 0. म्हणजे x + 2y इज इक्वल्स टू 0 and x - 2y इज इक्वल्स टू 0 are the required separate equations of the lines. बरोबर. इथे पहा, या 3 ला मी √3 * x होल स्क्वेअर - y² लिहू शकतो. म्हणजे √3 + x √3x + y into √3x - y is equals to 0 आणि परत ते 2 सेपरेट इक्वेशन्स तयार झालेले आहेत. बरोबर. तर आता नेक्स्ट आपण पाहू 4th नंबर. काय दिलेलं आहे? 3x² - 10xy - 8y² is equals to 0. ज्या पद्धतीने तुम्ही क्वाड्रॅटिक इक्वेशनचे फॅक्टर्स पाडतात त्याच पद्धतीने इथे सुद्धा करायचं आहे. 3 आणि 8 या दोघांचं मल्टिप्लिकेशन झालेलं आहे -24. निगेटिव्ह आहे म्हणून याचे असे 2 फॅक्टर पाडा की ज्यांची सबट्रॅक्शन 10 असेल. म्हणजे 12 2 = 24. परंतु सबट्रॅक्शन ही मायनस आहे म्हणून ग्रेटर मायनस आणि स्मॉलर प्लस. तर आता मिडल टर्मला तुम्हाला स्प्लिट करायचं आहे.
म्हणजे 3x² minus 12xy plus 2xy minus 8y² is equals to 0. आता या दोघांमधून आणि या दोघांमधून कॉमन काढा, म्हणजे 3x जर कॉमन काढलेला असेल तर इथे x minus 4y आणि यामधून जर 2y कॉमन काढलेला आहे तर x minus 4y is equals to 0. म्हणजेच x minus 4y आणि सेकंड मध्ये 3x plus 2y is equals to 0. म्हणजेच x minus 4y is equals to 0 or 3x plus 2y is equals to 0, and these are the required separate equations of the lines. बरोबर, हे झालेले आहे required separate equations of the lines. अगदी सिंपल आहे. त्यानंतर हा प्रॉब्लेम पाहू आपण. काय दिलेला आहे? 3x² minus 2 into root 3xy minus 3y² is equals to 0. 3 3s are 9, which 9? minus 9. आता यामध्ये मिडल टर्म मध्ये जर रूट 3 आहे तर मी पहिले याचे फॅक्टर्स पाडतो आहे 3 into 3. चालेल? आणि रूट 3 मला पाहिजे आहे, म्हणजेच मी या रूट 3 ला लिहितोय रूट 3 into रूट 3. चालतो? आणि आता आपल्याला या दोघांचं मल्टिप्लिकेशन जर निगेटिव्ह भेटत असेल तर या 3 चे असे दोन फॅक्टर्स पाडा की ज्यांची सबट्रॅक्शन -2 असेल. 3 1s are 3, मग 3 -3 plus 1 that is equals to -2. And therefore 3x² minus 3 into root 3xy plus root 3 into xy minus 3y² is equals to 0. या मिडल टर्मला आपण स्प्लिट करतो आहे. -3 plus 1 that is -2. बरोबर, या दोघांमधून काय कॉमन निघतोय ते पहा. 3x कॉमन निघतो, म्हणजेच इथे राहिलेला आहे x minus root 3y. या दोघांमधून जर आपण प्लस y कॉमन root 3y जर कॉमन काढला तर इथे राहिलेला आहे x minus 3y. x minus 3y आणि is equals to 0. सॉरी, x minus root 3y. काय कॉमन काढलेलं आहे दोघांमधून? root 3y कॉमन काढलेला आहे. आता हे जर दोन्ही ब्रॅकेट सेम आहेत तर काय करतोय x minus root 3y आणि सेकंड ब्रॅकेट मध्ये 3x plus root 3y आणि is equals to 0. So x minus root 3y is equals to 0 or 3x plus root 3y is equals to 0, and now these are the required separate equations of the lines. हे झालेले आहे required separate equations of the lines. आता तुम्हाला हा एक प्रॉब्लेम आणि हा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे या दोन प्रॉब्लेम्स मध्ये काय कराल तुम्ही? अगदी सिंपल आहे. 6 6 are 36 minus 36 चे असे दोन फॅक्टर पाडा ज्यांची सबट्रॅक्शन 5 असेल. ज्यांची सबट्रॅक्शन 5 असेल. 9 4s are 36. बरोबर, फॅक्टर्स तुम्हाला पाडता येतील. 2 1s are 2. आता याचे मात्र फॅक्टर्स पडत नाही, तर हा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून देतोय. लक्षात द्या. आता x² plus twice 2 into cosec alpha into xy plus y² is equals to 0. आता याचे आपल्याला डायरेक्टली फॅक्टर्स पाडता येत नाही, तर मी काय करतो, कुठल्या तरी एका म्हणजे क्वाड्रॅटिक फॉर्म मध्ये याला कन्व्हर्ट करतो. म्हणजे x² ची टर्म, त्यानंतर x ची टर्म आणि त्यानंतर कॉन्स्टंट टर्म मध्ये. सो डिवाइडिंग थ्रू बाय y². मी काय करतो आहे, y² ने डिवाइड करतोय. डिवाइडिंग throughout by y² we get. का बरं असं केलेलं आहे? कारण मला कॉन्स्टंट टर्म तयार करायची. समजा y² ने जर डिवाइड केला तर इथे 1 येऊन जाईल. सो x² upon y² म्हणजे x upon y चा होल स्क्वेअर प्लस 2 into cosec of alpha into xy upon y² म्हणजे x upon y आणि प्लस y² divided by y² that is 1. Now it's a quadratic equation in the form of x upon y. Now quadratic formula आपण यूज करतो आहे. Now x upon y जसा आपण x is equals to minus b म्हणजेच काय, तर b ची व्हॅल्यू काय असेल, तर इथे 2 into cosec alpha म्हणजे minus b काय असतो फॉर्म्युला? x is equals to minus b plus or minus root of b square minus 4ac upon twice a. बरोबर आहे, हा फॉर्म्युला असतो.
मग या फॉर्म्युल्यानुसार काय झालेलं आहे, मायनस बी म्हणजे 2 इंटू कोसेक अल्फा प्लस और मायनस रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac. बी स्क्वेअर म्हणजेच काय तर 2 इंटू कोसेक अल्फाचा होल स्क्वेअर मायनस 4ac 4 इंटू द कोएफिशिएंट ऑफ x upon y is 1 and c is 1 again upon twice a means 2 into 1. करेक्ट. ओके. सो तुला आता यामध्ये काय होतो, x upon y is equals to minus 2 into cosec alpha plus or minus root of 4 cosec square alpha minus 4 divided by 2, and therefore x upon y is equals to minus 2 into cosec alpha plus or minus 4 जर आपण कॉमन काढतो आणि स्क्वेअर रूट घेतला तर 2 into root of cosec square alpha minus 1 divided by 2. Each term contain 2, so cancel 2. 2 जर cancel केला तर x upon y is equals to minus cosec alpha plus or minus root of cosec square alpha minus 1, that is cot of alpha, cot square alpha divided by काही राहणार नाही. So x upon y is equals to minus cosec alpha plus or minus cot of alpha. ओके. आणि आता आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे, सिम्प्लिफाय करायचा आहे. x upon y is equals to minus cosec alpha plus cot of alpha or x upon y is equals to minus cosec alpha minus cot of alpha असं लिहू शकतो आपण. येस. सो y जर तिकडे देतो आहे तर y is equals x is equals to cot of alpha पॉझिटिव्ह टर्म पहिले घेतो, नंतर मायनस कोसेक अल्फा into y आणि दुसरं काय होणार तर और x is equals to मायनस कॉमन काढलेला आहे तर कोसेक अल्फा प्लस कॉट ऑफ अल्फा into y. आता याला व्यवस्थित अरेंज करा, म्हणजेच x ही टोटल टर्म इकडे आणली मायनस कॉट ऑफ अल्फा मायनस कोसेक अल्फा into y is equals to 0. हे झालं पहिलं इक्वेशन. आणि दुसरं इक्वेशन काय असेल तर x प्लस कॉट ऑफ अल्फा प्लस कोसेक अल्फा into y is equals to 0 and this is the second equation. आता इथे 2 अधिक 3 गुणाकार आणि 3 अधिक 2 गुणाकार दोघांचं मीनिंग सारखं असते. म्हणजे हे झालेले आहे रिक्वायर्ड सेपरेट इक्वेशन्स ऑफ द लाईन्स. का बरं लाईनचे इक्वेशन म्हणतो आहे, कारण यांची जर डिग्री पाहिली तर ती किती आहे 1 आहे, म्हणजे हे लिनियर इक्वेशन आहे इन टर्म्स ऑफ x and y. मग त्याचे कोएफिशिएंट काही असो, ते रियल नंबर असो, बरोबर आहे, फक्त रियल असायला पाहिजे, तर ते झालेलं आहे क्वाड्रॅटिक. त्यानंतर आता सेम प्रॉब्लेम तुम्हाला हा 7th नंबरचा सॉल्व करायचा आहे. काय असेल तर b ची व्हॅल्यू असेल दॅट इज इक्वल्स टू 2 into tan of alpha, म्हणजे 2 into tan of alpha प्लस और मायनस 2 into tan square alpha मायनस 4 वगैरे जे काही असेल ते करायचे. तर हा प्रॉब्लेम तुम्हाला स्वतःला सॉल्व करायचा आहे. आणि हा लास्ट प्रॉब्लेम आपण घेतोय हे परत 2x square plus 2xy minus y square is equals to 0. बरोबर. आता याला परत आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये कन्वर्ट करायचं आहे. डिवाइडिंग थ्रूआउट बाय y square we get y square ने जर डिवाइड केलं तर 2x square upon y square plus 2xy upon y square minus y square upon y square is equals to 0 upon y square. काय केलेलं आहे, प्रत्येक टर्मला y square ने डिवाइड केलं आहे. कारण 2 1 जा 2 चे असे कोणते दोन फॅक्टर पडत नाही की ज्यांची सबट्रॅक्शन 2 असेल, पॉसिबलच नाही आहे. आणि म्हणून आपण या पद्धतीने करतोय. इथे काय झालं 2 into x upon y चा होल स्क्वेअर प्लस 2 into x upon y आणि त्यानंतर -1 is equals to 0. ज्यावेळेस आपण क्वाड्रॅटिक फॉर्म्युलाचा यूज करतो त्यावेळेस ज्या स्क्वेअरची टर्म आहे म्हणजे x स्क्वेअर चा जो कोएफिशिएंट आहे त्याची व्हॅल्यू 1 बनवतो. परंतु इथे किती आहे 2 आहे. सो डिवाइडिंग थ्रूआउट बाय 2
2 ने जर डिवाइड केलं तर x अपॉन y चा होल स्क्वेअर प्लस 2 गेट कॅन्सल x अपॉन y आणि -1 अपॉन 2 इज इक्वल टू 0. आता यामध्ये a ची व्हॅल्यू झाली आहे 1, b ची व्हॅल्यू 1 आणि c ची व्हॅल्यू झालेली आहे -1/2. तर लक्षात घ्या आता इथे आपल्याला क्वाड्रॅटिक फॉर्म्युला यूज करायचा आहे. तर नाउ x upon y is equals to minus b ची व्हॅल्यू काय आहे दॅट इज 1 सो -1 प्लस और मायनस रूट ऑफ b स्क्वेअर म्हणजे 1 स्क्वेअर मायनस 4ac a ची व्हॅल्यू झालेली आहे 1 आणि b ची व्हॅल्यू झाली c ची व्हॅल्यू झालेली आहे -1/2 डिवाइडेड बाय ट्वाइस a मीन्स 2 into 1 काय होतं याचा कोएफिशिएंट म्हणजे a ची व्हॅल्यू 1 याचा कोएफिशिएंट म्हणजे b ची व्हॅल्यू 1 आणि हा झालेला आहे c. And therefore x upon y is equals to -1 plus or minus root of 1 minus of minus that is plus 2 to the 4 म्हणजेच किती आलेला आहे 3 बरोबर upon 2 and therefore x upon y is equals to -1 plus or minus root of 3 upon 2 बरोबर. एक तर इथे आपण प्लस घेतो आहे x upon y is equals to -1 plus root 3 upon 2 or x upon y is equals to -1 minus root 3 upon 2. And now we take the cross multiplication 2 into x that is 2x minus 1 म्हणजे root 3 minus 1 into y चालेल. त्यानंतर इथे x is equals to 2x is equals to मायनस जर मी कॉमन काढला तर 1 plus root 3 into y होईल. आता इथे सुद्धा मी काय करतोय मायनस कॉमन काढतो 1 minus root 3 होऊन जाईल into y चालेल. ओके and so 2x plus 1 minus root 3 into y is equals to 0 and now this is the first equation and second 2x plus 1 plus root 3 into y is equals to 0 and this is the required second equation of the lines. तर हे झालेले आहे दोन सेपरेट इक्वेशन्स. ठीक आहे तर या पद्धतीने तुम्हाला हे प्रॉब्लेम्स कंप्लीट करायचे आहेत. ओके